kamu sama tak? Cuy, mau pergi sama si bola. Cuy, aku terus sana. Cuy, pas sana kan? Dari pintu aja kan? Bola sama. Iya, cuy. Abi kita sendiri anu sana. Tiki pai jene. Doni kau beri ane. Doni kau beri aku doga ini udah nonton. Doni jene dah nonton, jene Doni nonton. Dia jene Doni nonton, Doni jene dah nonton. Alu usari ni Doni gaya dengan harga nanda. Jangan. Kesel अम्मागे दर्द है यो श्रीवल्ली तंबाकू काली माई हम लोग कर्नाटका से गोवा में आई कंतोरी येलावर्ती नाला सुपारी कुटुंबला तारी कुमकुम सारी इल्ला नारंगी सुगुंदला पुल्ला गुंतारी समया पुरा सीतारामा अनावर वंदे दूर कुरुंबाली तंतनपुरा संता सुल्तानी अम्मागे अंता तंडा पानी दर्द है गोवा राज करेगा लामानी एंगेजमेंट साउथ होना तीच चाव करू शकताय पप्पा पापड आणि प्राजरांतका सोड माथ्यावर बसतो तू त्या सुड्याचो पासून रेस्पेत खाला उडयता रेस्पेत ना इतल्यानु काल राती को मरे काल राती कोडे शकिरा बीजेपी सांगता पुण राज चलोयता रामाचे पुण गोंया राज चोला रागस रावणाचे दुखूय बघा चांगल्याने हवे म्हाका कोणाकूच कांयच सांगपाची गरज ना पापाक विचार बाबा कितें जाणा बाबा सेल्याकूय गेलो ते तुका खबर आसा Sodrer fogot tu paus alai polo Tu paus kona charus nabog zaina आता त्यानी वस्तोरी तो नाही गुया सादीत नो सालो म्हाका खोशी भोगता आनी कित्याक होय खोशी भोगता कित्याक चुकीच्यो चुकी करीत आसतालो इस्कोलान फाटल्या वाकार बसतालो जेजू कुरपादी गुड पयलीच उतर जेजूची व्हेरी गुड आय इम्प्रेस देवाना गेली देव म्हणजे फिलिंग दबले तेगेले तियात्राचें नांव तू तुजी डॅश डॅश तू तुजी बाबा तू जिद्द किती होता तरी अरे येते सांगितलं आपण दोन बॅग गेले तर हारले तू दोन बॅग गेले तर मधुर होत्या कॉलेज बोलतो चिठाय मारलं म्हणून जरी बसी काय मारता नका यांना बसी ड्रायव्हर आपले कलो सल्ला करो एवढं तू यायचं पहिली सांगू अरे आय होता खाल्ला होता आमच्याला मग मी तो काय ना होता बोललो आणि मेलो Muchachos, no pueden
अशा करू नये हेच तू माणसाला लागले तेल्या होतो अशा पुन्हा तू मागचा नव्हे इकून ते मामा तुझ्या आले धोरण आलं म्हणे 20 वर्षाचा आंध्रा आता म्हणे त्यावर तुझी कोणाची तुकरा म्हणे आता तेरेच ना न्याय मध्ये तुमची गाड उघडे तेरेच ना न्याय माना पुढे मुसकुडीतले सगळे श्रीस फुटले दिसाल म्हाका आणि संवसारान 4 दीस एक्स्ट्रा जिनो चोरी तो सरियाच्या पायन पोलीस कंप्लेंट केलेली जाल्यार तोच काय रंग तू पासून छिरे पापाची चोरी केलेलं बसव पण तू येना तुझ्या फ्रेंडाक न्हू कोणाक म्हणे बरोबर तो जेवून करतो आगली आपल्या पुराणाचे चितूनच ते परत कामाक वचोंक लागले तुझी सून आप पुतली आणि हे तुवें कशें वाटून घेतले म्हजी सून जावनूय ताका जमनी निश्चय पडटा ह्या मानून घेता जाल्यार आणि काम केल्यार म्हाका रेस्पेद आसता कोण्या रामा भाशेन तोंड उगडल्यार स्वताचे तांकां मारून पोसला बिले नरकासुराचे अंधार कानून राज जाला आमच्या गोळेचे भोगाक गुंडांनी चोराचे तुझी पोरगा तुझी पोरगा परिणाम सर तू मला सांगशील तू कोणी बताने काम करते वापर करायलाच काम करण्याची गरज नाही जाया एमली सेलिया आई बाबा सेलिया किती झालं बाबा हे पेपर तुझी सांग कसले पेपर बाबा वाच आणि पळय चिठी काय बसते बस हे चिंता सांगतो तारांची येताना गोष्टास काढून आमच्या गोष्टाचे गाता जीत आमचे बरे सुबोळ करून काटे कुठे माळून पुढे वेता मेरा कंपूत जाऊन एक भिकारी कसो रे म्हाका भिकारी म्हटलो भिकारीच तो तुम्ही म्हाका भिकारी म्हटलो आज बदलाव केच्या शिवाय ना आमच्याला सलमान खान ताजा त्याच्या नावावर झाली मुलगी जाऊन नाही आत्यानी दाबाडापा मुलगी झाली आई राहुल गांधी ताजा झाल्या बोलणार झाली मुलगी जाऊन नाही आणि आत्यानी दाबाडापा मुलगी झाली तुम्ही मार आईला की तू दिस झाले ना वाटलं त्याकडे झाले किती आम्ही राहुल गांधी का झाली सलमान खान का झाली तो कोणा पकडीची तू हुई सलमान खान आवड बॉम्बे बॉलिवूड बॉलिवूड नो वो सलमान खान आर्याबाद आवेलो हवे बाबाची पोरगा घेतली हा परत कामातला कामाक येता तू बाय आणि बाबा म्हाका सांगले तुझी चोरी सॅलरी तुका दिली तुझं पगार म्हाका दे म्हणून सांगला बाई बाय ते काय हे 20,000 कोणाची उधार घेतलेली असा नाही ते फारीक होईल आणि चोर तुझे त्यातलेच आहे